या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळ। मालवणात ठाकरे गटाला धक्का बसलाय। शिवउद्योग आघाडीचे मालवण तालुका प्रमुख मंगेश गावकर यांनी कार्यकर्त्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश केलाय। बुधवळे कुडोपी सरपंच संतोष पानवलकर यांनीही भाजपात प्रवेश केलाय। माजी खासदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय। दीपक येरम, उल्केश येरम, किरण जोईल, कृष्णा साटम, वैभव वाघ, नीलम येरम, आप्पा येरम, अमर सरमळकर, अविनाश सरमळकर, प्रकाश यादव, अनंत शिरसेकर, समीर टेंबुलकर, समीर घागरे, हर्षाली गोलतकर, भारती गोलतकर, छाया घाडी, शारदा घाडी, श्रेया पाटकर, वासुदेव घाडी, सचिन जाधव, संजय घाडी, नारायण घाडी, हेमंत घाडी, गणेश पाताडे, सौरभ परब, भूषण पाताडे, मंदार घाडी यांनी भाजपात प्रवेश केला। आंबोलीतील जकातवाडी हायस्कूल समोर पुट्टे वाहतूक करणारा गोव्यातून कोल्हापूर इथं जाणारा कॅन्टर पहाटे पलटी झाला। ड्रायव्हर किरकोळ जखमी झाला। केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या 2 कोटी रुपयांचा निधी वेतोरे गावाला प्राप्त झाला असून विविध विकास कामं भाजपच्या माध्यमातून होत असल्यानं ही वेतोरा गावासाठी विकास गंगा आहे असं प्रतिपादन भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी केलंय। वेंगुर्ले तालुक्यातील वेतोरे सबनीसवाडी येथील साकवाचं भूमिपूजन जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्या हस्ते करण्यात आलं। अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीनं लगट करण्याचा प्रयत्न करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार कळणे दोडामार्ग इथं घडला होता। त्या प्रकरणी दीपेश सावंत याच्याविरुद्ध दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता। या प्रकरणी संशयिता जामीन मंजूर झाला। दरवर्षी 5 जूनला होत असलेल्या जागतिक पर्यावरण दिनाच्या औचित्यानं सावंतवाडी ते मळगाव ब्रिज दरम्यान वाटेत लागणाऱ्या मळगाव घाटीत साचलेल्या कचऱ्याची सकाळी 7 वाजल्यापासून ते 10 पर्यंत सावंतवाडी वनक परिक्षेत्राचा सर्व स्टाफ तसेच माझगाव ग्रामपंचायत, मळगाव ग्रामपंचायत यांच्या सहभागातून स्वच्छता करण्यात आली। यामध्ये मळगाव घाटी दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा साचलेल्या सर्व कचऱ्याचं संकलन करून तो कचरा नगरपालिकेच्या कचरा प्रक्रिया केंद्रात पोहोच करण्यात आला। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।